श्री स्वामी समर्थ। सातारा मेजवानीमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला सर्वांना हेल्दी आणि पौष्टिक मुगाच्या डाळीची खिचडी दाखवणार आहे। ही खिचडी तुम्ही आजारपणात खाऊ शकता। विकनेस येतो तेव्हा ही खिचडी खूप उपयोगी पडते। उन्हाळ्यात पित्ताचा त्रास खूप जाणवतो तेव्हा मुगाची डाळ घालून खिचडी बनवून खाऊ शकता। मुगाची डाळ एकदम पचायला हलकी असते। तापात मध्ये ही खिचडी थोडी पातळसर बनवून खाऊ शकता। तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। या ठिकाणी मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहे आणि हाफ वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे। तर आपण हे आता दोन्ही मिक्स करून धुवून घ्यायचं छानपैकी 2-3 वेळा असं स्वच्छ धुवून घेऊया। धुवून घेतलं। आता आपण कुकर गरम झालेला आहे त्यात तेल घालूया। थोडंसं तेल घालायचं। मोहरी अर्धा चमचा, जीरा 1 चमचा, हिंग थोडासा घालायचा आणि कढीपत्ता घालूया आपण 4-5। चांगलं तेलात भाजून घेऊ व्यवस्थित। आता आपण हळद थोडीशी घालूया। चमच्याने चांगलं व्यवस्थित हलवून घेऊया आपण आणि जे तांदूळ आपण धुतलेले तेच घालूया। आता आपण तांदूळ पण थोडे त्यात चमच्याने थोडंसं भाजून व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे मग खिचडी छान चवदार होते। झटपट अशी मुगाच्या डाळीची खिचडी आहे, खूप छान लागते। तापात जर चव नसेल एखाद्याला तर ही खिचडी बनवून देऊ शकता तुम्ही। वृद्ध लोक पण ही मऊ अशी खाऊ शकतात। अर्धा चमचा मीठ घालते मी, तुम्ही तुमच्या स्वादानुसार घाला। उकळी आल्यानंतर मग आपल्याला कुकरचं झाकण लावून द्यायचं। 4 शिट्ट्या करून घेतल्यात मी। आता झाकण काढून बघूया आपण। खिचडी तयार झालेली आहे, छान मऊसूद अशी खिचडी तयार झालेली आहे। आता मी अगोदर चमच्याने आपण हे करून घ्यायची, बाउलमध्ये काढून घेऊया, सर्व करूया। छान मऊसूद अशी रेडी झालेली आहे।